आज आपण चाललो आहोत एक ऐतिहासिक बारव बघायला। महाड तालुक्यातील एक ऐतिहासिक पेशवेकालीन बारव। अशक्य असा सुंदर रस्ता, त्यात पाऊस। मेन रोड पासून 5 मिनिटाच्या अंतरावर ही ऐतिहासिक बारव आपल्याला पाहायला मिळते। पवळकोंड हे गावाचं नाव आहे। तिथून आत मिळालं की बारव आहे। शिवलिंगाच्या आकाराची अशी बारव आहे। पायऱ्या वगैरे हे पाणी असल्यामुळे आतमध्ये जाता येत नाही आता। तसंच पाहू शकता आपण एक परत राईट साईडलाच उतरताना एक शिलालेख पण इथं आपल्याला पाहायला मिळतो। त्या काळी कोकणातून देशामध्ये जात असताना येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून अशा काही बारव आपल्याला पाहायला मिळतात। तसेच ही एक पवळकोंड येथील ही शिवलिंग आकाराची ऐतिहासिक बारव पाहून झाल्यानंतर आता आपण चाललो आहोत सातसाडा वॉटरफॉल पाहायला। या बारवेपासून 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती समोर आल्यानंतर हा वॉटरफॉल आपल्याला पाहायला भेटतो। महाडमधील सुप्रसिद्ध धबधब्यांपैकी हा पण एक ओळखला जातो धबधबा। चला तर मग जाऊयात आपण।